आंब्याचो मोहोर केलो करपान, चिंचा पोरा खाऊन आंबटवाण. साळून शिजवल्यान हत्तीचो कान, घास भरवून केल्यान लाल लाल त्वाण. आंब्याचो मोहोर केलो करपान, चिंचा पोरा खाऊन आंबटवाण. साळून शिजवल्यान हत्तीचो कान, घास भरवून केल्यान लाल लाल त्वाण. आंब्याचो मोहोर पापणी लावण्याचा अवकाश आणि अवघ्या एका क्षणार्धातच त्या घनदाट जंगलावर काळ्या पुरंदराचे सावट पसरले. आपल्या लेकरांना पाण्यासाठी उरली सुरली आशाही त्या मिट्ट अंधारात विरून गेली आणि इथे वाटेवर डोळे लावून बसलेल्या मातांनी हंबरडाच फोडला. आज गावातील सारी लहान मुले अचानकपणे कोणाच्याही नजरेस न पडता जंगलात निघून गेली होती. गावकऱ्यांचे ठाम मत होते की हे साळूआजीचेच काम आहे. साळूआजीची दुष्ट सावली त्यांना फूस लावून गावाबाहेरच्या जंगलात घेऊन गेली होती. तिथे जंगलात राहणाऱ्या मुलींनी तर गावकऱ्यांना याविषयी यापूर्वी चेतावणी देऊन ठेवली होती की गेल्या काही दिवसांपासून संध्याकाळचे मळब दाटताच गावच्या वेशीबाहेर साळूआजी आणि तिच्या मुलीचे भयानक भूत भटकत असते. पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करून गावाने स्वतःच्याच पायावर जणू धोंडा पाडून घेतला होता. पण तरीही या भयान दडपणातही त्याच वनवासी मुली आशेचा किरण बनून गावाच्या मदतीसाठी धावून आल्या होत्या. अचानक दूर जंगलातून गावकऱ्यांच्या कानावर एक सुखद कल्लोळ पडला. रानमेवा गोळा करणाऱ्या त्या मुली जंगलात हरवलेल्या साऱ्या लहानग्यांना एकत्र करून गावाकडेच घेऊन येत होत्या. गावावरचे आजचे संकट तरी टळले होते, पण जंगलाच्या त्या श्रापित वाटेवर चालून आलेल्या लहान मुलांना फणफणून ताप भरला. गावातील प्रत्येक माता आपापल्या मुलांच्या डोक्यावर मिठाच्या घड्या घालण्यात गुरफटल्या. रातोरात गावात गस्त पथकच तयार झाले. गावातले वैद्य, अंगावरून भूत उतरवणारे, घाडी यांच्या दारावर मदत मागणाऱ्या हातांची थाप पडू लागली. त्या दिवसापासून प्रत्येक गावकऱ्याच्या मनात साळूच्या भूताविषयी एक प्रकारची धडकीच भरली. रात्री गावाबाहेर पडणे म्हणजे विनाकारण मरणाला आमंत्रण देऊन साळूचे भक्षच बनण्यासारखे होते. अगदी गावातील कुरे राखण्याचे काम करायलाही कोणीच दिसत नसे. सारे गावकरी आपली कुरे चरायला माळरानावर मोकळी सोडून देत, पण ती कुरे रात्री घरी परततील की नाही याची कोणालाच शाश्वती नसे. पण त्या गावात शेवंता मात्र सर्वांपेक्षा वेगळी आणि धीट मुलगी होती. मावशीसोबत एकटीच राहणारी, हलाखीची गरिबी, त्यामुळे कुराखी ठेवणे हे तिला काही परवडणारे नव्हते. तसेच या उलट या अशा परिस्थितीत गायी कुरे वाऱ्यावर सोडणे म्हणजे स्वतःहून त्यांना साळूआजीचे भक्ष बनवून दिल्यासारखेच होते. आणि हे मात्र तिच्यासाठी न पिलवणारे फार मोठे नुकसानच होते. शेवंताने धाडसाने गोठ्यातल्या गायींची दोरी सैल केली आणि स्वतः त्यांची राखणदार बनली. पण साळूआजीच्या या भयानक भूतापुढे तिचे अफाट शौर्यही खुजे पडले. दुसऱ्याच दिवशी सारा गाव हळहळला. गावातून माळरान संपतो तिथे उगीच उगवलेले एक चिंचेचे झाड होते. त्या झाडाच्या फांदीवर शेवंता अगदी निश्चित पडलेली होती. जणू काही कोण्या भयानक ताकदीपासून स्वतःला वाचवण्यासाठी झाडावरती चढून बसली होती. पण तिथेही तिला काळाने गाठले. भयान अंधारात त्या झाडावर शेवंता एकटीच रात्रभर अनेक तास तशीच अडकून बसली होती. आणि तिथे तिच्यासोबत जे काही घडले ते अंगाचा थरकाप उडवून देत होते. जणू काही शेवंताच्या अंगातील सारे द्रव सुकून गेले होते. अगदी अंगातून बळेबळेच प्राण खेचून काढल्यासारखे. शेवंताचे काठीप्रमाणेच वाळलेले शरीर चिंचेच्या झाडावर अंग चोरून बसले होते. साऱ्या गावावर साळूआजीच्या भूताने एकच जरब बसवली. साळूआजीचे नुसते नाव जरी काढले तरी गावातल्या जुन्या म्हाताऱ्या माणसांची बोबडी सोडू लागली, तर तरुणांच्या मुठी लाठ्या उचलण्यासाठी वळू लागल्या. पण गावकऱ्यांचा राग जरी प्रचंड असला तरी तो उतरवणार कुठे, हाच प्रश्न साऱ्यांपुढे होता. त्यामुळे शेवटी जीव मुठीत धरूनच सारे तंटे विसरून सारा गाव वेशीच्या आत दडून बसला, भेदरलेला. पण एका संध्याकाळी साळूच्या भूताने सारी हद्दच पार केली. गावातील चंदूशेठला साळूचे भूत थेट गावामध्ये त्याच्या स्वतःच्या घरातच दिसले. चंदूशेठ म्हणजे आंब्याचा फार मोठा व्यापारी. संपूर्ण गावातील हापूस आंब्याच्या बागा कसण्याचे आणि पिवळा धमक हापूस अगदी पार परदेशात पोहोचवण्याचे काम हा चंदूशेठच इमानीद्वारे सांभाळत होता. पण यावर्षी काही अघटितच घडले. गावातल्या प्रत्येक आंब्यावर वेळेआधीच मोहर खुलला खरा, पण लागली सारा गाव कर्करोगाने ग्रासला गेला. गावातील एकही झाड आंबे देण्यालायक उरले नव्हते. साऱ्या गावकऱ्यांनी चंदूशेठकडे धाव घेतली. मात्र जेव्हा चंदूशेठने प्रत्येक झाडावर नीट निरखून पाहिले त्याला वेड्यानेच ग्रासले.
प्रत्येक झाडामागे त्याला साळूआजीची काळी सावली दिसत होती. गावभर आरोळी ठोकत चंदूशेठ अगदी निर्वस्त्र धावत राहिला. ती इली असा, परत इली असा, प्रत्येक घरावर काळी नजर घेऊन इली असा. चंदूशेठने स्वतःला त्याच्या घरात बंद करून घेतले. शेवटी गळफास घेऊन चंदूशेठने साळूआजीच्या भूतापासून स्वतःची सुटकाच करून घेतली. साऱ्या गावच्या हापूसपाकांचा पोशिंदा हरपला होता. आता मात्र गावातील प्रत्येक तरुणाचे रक्त सळसळले. लाठ्या काठ्या उगारल्या. साळू चिटकीण मरून अनेक वर्ष लोटली होती, पण तिचा जीव तिच्या 2 मुलांमध्ये गुंतला होता. त्यांनीच तिला परत गावात येण्यासाठी भक्कम बळ दिले अशी साऱ्या गावची समजूत झाली. साळूच्या 2 वारसांना संपवून चिटकिणीची काळी जादू अगदी साफ निर्वंश करणे याच एका वेळाने सारा गाव झपाटला होता. त्यांनी लगेचच साळूच्या 2 मुलांना तातडीने बोलावणे धाडले. आता अलबेलच होती की साळूची 2 मुले, ज्यांनी फार वर्षापूर्वी साळूच्या जिवंतपणीच गाव सोडून शहरात पळ काढला होता, का म्हणून विचाराल तर त्या काळात साळूचा चेटूक टोण्याचा अतिहव्यास गावकऱ्यांच्या पचनी पडला नव्हता आणि म्हणूनच जीव मुठीत धरूनच त्या दोघांनी पलायन केले होते. अगदी तीच भयानक परिस्थिती आज एवढ्या वर्षानंतर गावात पुन्हा निर्माण झालेली आहे याची त्या 2 भावांना काडी मात्रही जाणीव नव्हती. त्यामुळे गावकऱ्यांच्या निमंत्रणाला नम्र अभिवादन समजून दोघांनी मान दिला आणि तातडीने ते गावात आले. पण ज्या क्षणी त्यांनी गावाबाहेरच्या त्या साळूच्या वाड्यात पाऊल टाकले त्याच क्षणी तिथेच त्या दोघांना साऱ्या गावकऱ्यांनी घेरले. गावावरचे साळूचे संकट घालवण्यासाठी बांबू उगारले गेले आणि त्या 2 भावांना यथेच्छ बदडले. साऱ्या गावकऱ्यांनी मिळून त्या 2 भावांना दोरखंडाने वाड्याच्या लाकडी वाचांना गच्च आवळून बांधले. वाड्यासोबतच त्या दोघांची कहाणी संपवण्यासाठी त्या तरुणांच्या म्होरक्याने हातात केरोसिनचा डबा उचलला. सारा गाव हवेत वेळे उगारून जल्लोष करू लागला. पण एका अनपेक्षित क्षणी विजेच्या वेगाने एक अतिउत्साही विळा अगदी अचानक गर्दीतून वर उसळला गेला. पण त्या विळ्याने त्याच्या स्वतःच्याच गाव बांधवाची करंगळी छाटली गेली. चोराच्या हिसक्यामुळे तो विळा हातातून निसटला होता. तो थेट जाऊन रुतला त्या लाकडी छतामध्ये. विळ्यावरचा रक्ताचा एक थेंबाचा शिंतोडा छतावर उडला गेला, पण तो एक थेंब छताला धरून पसरत गेला. एक मोठा लाल डाग बनत गेला. एव्हाना त्या थेंबाने अनेक चित्रविचित्र आकार धारण केले होते. डोक्यावर अगदी धडधडते जिवंत होऊन चालणारे लालबुंद रक्त पाहून गावकरी मात्र चिडीचूप झाले. त्याच रक्तामध्ये छतावर एक चित्र अगदी स्पष्टपणे रंगवलेले दिसत होते. लाल रक्ताने बनलेल्या अनेक मानवी आकृत्या हातात विळे उगारून बांधकामाभोवती नाचत होत्या, पण त्या प्रत्येक मानवी आकृतीला आगीच्या लालबुंद ज्वाळांनी घेरले गेले होते. गावकरी अजूनही भेदरलेल्या अवस्थेतच छताकडे मान वर करून एकटक पाहत होते की नेमका त्याच वेळी काहीही कळायच्या आतच त्या जमावाच्या म्होरक्याने हातात धरलेले रॉकेलचे कॅन स्वतःवरच रिकामे करून घेतले. साऱ्या गावाने एकच कल्ला करून त्याला अक्षरशः वाड्याबाहेरच फेकले. परंतु एवढे सारे गावकरी मिळूनही त्याचा जीव वाचवू शकले नाही. आज साळू खरोखरच तिथे सर्वात भयानक अस्तित्व दाखवत होती. जीवनभर साळूने चेटूक विद्येने काळ्या जादूत स्वतःचे मातेरी करून घेतले होते. आज ती तिच्या मरणाला एवढी वर्ष लोटल्यानंतर पुन्हा एकदा भयानक ताकदीने परत आली होती. तिला जे हवे होते तेच ती सर्वांना दाखवू शकत होती आणि तिला जे हवे होते तेच ती घडवूनही आणू शकत होती. तिच्या 2 लेकरांवर कोसळलेल्या गावाच्या प्रचंड संतापापासून तिने मुक्तता मिळवून दिली होती. साळूच्या 2 मुलांनी गावकऱ्यांच्या भेदरलेल्या अवस्थेचा फायदा उचलून स्वतःला दोरखंडातून सोडवून घेतले. तेथून जो पळ काढला दोघांनी तो पुन्हा परत कधीही न येण्यासाठी. लागलीच तो झपाटलेला वाडा त्यांनी वन विभागाच्या क्षेत्रामध्ये पूर्णपणे दान करून सोडला. साळूआजीच्या वाड्याचा तो भाग आणि मानवी वस्तीचा गाव यांमध्ये एक अव्यक्त अशी दरी घालण्यात आली जी पार करणारे एकही साकव अस्तित्वात नव्हता. या घटनेनंतर अनेक वर्ष उलटली. साळूचा रोष टाकून जगायला गावकरी शिकू लागले होते. श्रापित जंगलात जाऊन आलेली तापाने फणफणून गावच्या जीवाला घोर लावणारी ती लहान मुलं आता मोठी झाली होती. एव्हाना लहानपणीचा किस्सा आपल्या धाकल्या भावंड्यांना सांगताना ती गाऊ लागली. आंब्याचो मोहोर केलो करपान, चिंचा पोरा खाऊन आंबट त्वाण, साळून शिजवल्यान हत्तीचो कान, घास भरवून केल्यान लाल लाल त्वाण. साळूआजी एक दंतकथा बनून राहिली, एक धडकी भरवणारी दंतकथा. लहान मुलेही कुतूहलाने विचारू लागली की ही साळूआजी खरोखरच कधी काळी आपल्या गावातील एक जिवंत बाई होती का?
जादूटोणा उतरवणाऱ्यांनी गावातील प्रत्येक घराच्या मागल्या दारी विचित्र अशा बाहुल्या टांगून घेतल्या. रानडुकरांचे केस गुंफलेली आणि साळींद्राचे काटे आरपार घुसवलेली. यापुढे जेव्हा केव्हा साळूआजीचे भूत परतेल त्यावेळी या सुईसारख्या टोकदार साळींद्राच्या काट्यांप्रमाणेच ती आपल्या आज्ञेत राहावी, शत्रूंचा नायनाट करावी, असाच त्या काळ्या बाहुलीचा अर्थ होता. ती बाहुली दारांवर बांधली. सारा गाव साळूच्या भूताला शरण गेला. मागल्या दारी येताच हात जोडू लागला. बागुल बुवा, आंब्याचो मोहोर केलो करपान, चिंचा पोरा खाऊन आंबटवाण, साळून शिजवल्यान हत्तीचो कान, घास भरवून केल्यान लाल लाल त्वाण. आंब्याचो मोहोर केलो करपान, चिंचा पोरा खाऊन आंबटवाण, साळून शिजव